आजचा व्हिडिओ आवडला ना? तुमच्याकडे पाहून वाटतंय मला. सो व्हिडिओ बघत असताना खाली तुम्हाला एक थम्सअप बटन दिसत असेल, ते लाईक बटन आहे. जर व्हिडिओ आवडलाय तर ते अत्यंत फ्री आहे, पटकन क्लिक करा. त्याने काय होणार आहे, माझा कॉन्फिडन्स जो आहे तो बूस्ट होणार आहे आणि तुमच्यासाठी वेगवेगळ्या आयडियाही मला सुचतील. अशाच वेगवेगळ्या आयडिया घेऊन व्हिडिओ मी बनवणार आहे खास तुमच्यासाठी. तुम्ही या चॅनलवर नवीन आहात का? ओके ओके ओके. मग व्हिडिओ बघत असताना तुम्हाला खाली एक लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन दिसते, त्याला क्लिक करा आणि त्याच्या शेजारी टिंग एक बेल आयकॉन आहे, त्यालाही क्लिक करा. त्याने काय होणार आहे की मी जे काही इथून पुढे व्हिडिओ टाकणार आहे त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला येत राहील. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस JLPT मराठी सर्च करा, नवीन व्हिडिओ सर्च करा असं करावं नाही लागणार. त्यामुळे तेही करून ठेवा. आणि तुमचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांनाही आपल्या JLPT मराठी परिवारामध्ये जोडून घ्या. तर मंडळी, भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काय करायचंय, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर ही 3 बटणं लक्षात ठेवा की जी अत्यंत फ्री आहेत. ती प्रत्येक वेळेस नक्की क्लिक करा. आणि हो, तुम्हाला जर काही जपानमधल्या अजून वेगवेगळ्या, जपानमध्ये भरपूर गोष्टी आहेत त्याबद्दल माहिती हवी असेल किंवा अजून काही गोष्टी असतील तर तुम्ही खाली कमेंट सेक्शन मध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.